नमस्कार, तुम्हा सगळ्यांचा कोकणी किचन बाय अनितामध्ये स्वागत आहे। तर आज आम्ही करणार आहोत अंड्याचं कालवण। एका पॅनमध्ये 2 चमचे तेल ॲड करून घ्या। मग तेलामध्ये 7 ते 8 पाकळ्या लसूण आणि एक छोटा तुकडा आल्याचा घाला आणि हे सगळं बऱ्यापैकी परतून घ्या। हे परतून झाल्यानंतर 2 उभे चिरलेले कांदे ॲड करून घ्या। मंद आचेवरती लालसर होईपर्यंत हे भाजून घ्या। भाजून झाल्यानंतर एक चिरलेला टोमॅटो ॲड करून घ्या। हे सगळं बऱ्यापैकी भाजून झाल्यानंतर अर्ध्या नारळाचं खोबरं ॲड करून घ्या आणि सोबतच कोथिंबीर पण ॲड करून घ्या। हे सगळं बऱ्यापैकी एकजीव करा आणि लालसर होईपर्यंत मंद आचेवरती भाजून घ्या। आता भाजून झाल्यानंतर 2 चमचे गरम मसाला ॲड करून घ्या। आता मी हे सगळे बऱ्यापैकी एकजीव करून घेते। 2 ते 3 सेकंड परतून झाल्यानंतर मी हे काढून ह्याची बारीक आता एका भांड्यामध्ये वाटण ॲड करून घ्या आणि दाढ किंवा पातळ तुमच्या सोयीनुसार करून घ्या। चवीनुसार मीठ ॲड करा आणि एक उकळी येईपर्यंत मंद आचेवरती ठेवून द्या। आता उकळी आली आहे तर याच्यामध्ये आता आम्ही अंडे फोडून घालूया। अशा प्रकारे एक अंडा फोडून तुम्ही हे कालवणामध्ये ॲड करून घ्या। 7 ते 8 मिनटं हे कालवण मंद आचेवरती शिजवून घ्या, म्हणजे अंडं बरोबर शिजून येणार। वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर ॲड करून घ्या। चला तर मग आमचं अंड्याचं कालवण म्हणजे अंड्याची करी रेडी झाली आहे। तुम्ही हे भात, भाकरी किंवा चपाती बरोबर पण खाऊ शकता। तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये शेअर करा। अशा प्रकारे नवनवीन रेसिपीसाठी कोकणी किचन बाय अनिताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।